नमस्ते, मी अंड्याचा पोळा करते आहे। मी अंड्याचा पोळा करते आहे। त्याच्यासाठी लागली 2 अंडी आहेत, हा टोमॅटो आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि हा कांदा आहे। कांदा मोठा घेतला आहे आणि मीठ आहे, हळद आहे आणि हे तेल आहे। आता मी ही अंडी ह्याच्यामध्ये फोडते भांड्यामध्ये। ही 2 अंडी फोडले आहे, त्याच्यामध्ये हा कांदा टाकते। त्याच्यामध्ये ही मिरची जास्त नाही घ्यायची, 1-2 मिरची घ्यायची। ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर काय नसली तरी चालेल कारण ती कधी कधी भेटत नाही त्याच्यामुळे। हे टोमॅटो आहे, टोमॅटो पण कधी भेटत नसतो, तेव्हा नसला तरी चालतो। 1 टोमॅटो घेतला आहे आणि आता हे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, जास्त मीठ नाही टाकत, आणि थोडीशी हळद। आपण अंड्याचा पोळा करताना कांदा आणि अंडी, कांदा, मीठ हे असं टाकून पोळा केला तरी चालतो, कारण टोमॅटो कोथिंबीर आहे ना शिजनला मिळत नसतात, त्याच्यामुळे हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं। गॅस पेटवलेला आहे, आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते। तेल तापलं आहे, आता मी हे मिश्रण आहे ना अंड्याचं हे त्याच्यामध्ये ओतते। काय माहिती आहे, अंडा पोळा करताना कधी कधी मिरची पण भेटत नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल। कोथिंबीर नाही मिळत, टोमॅटो नाही, कांदा आणि हे मिरची पावडर, नमक असं टाकून पोळा केला तरी चालतो, त्याला मिरची कोथिंबीरच पाहिजे असं नाही। मी थोडा गॅस बारीक करते आणि झाकण ठेवते। आता मी खोलून बघते जरा वरून शिजलाय काय, हे बघा कसं फुगलाय। जरा गॅस बारीक करते कारण ते वरून हे बघ मुरायला पाहिजे। हे तुम्हाला वाटेल हे काळं झालं, करपलंय, पण काळं नाही झालंय ते, कारण ते शिजायला पाहिजे ना म्हणून, नाही तर ते फिरणार कसं। हे बघा, कांदा, लाल मिरची पावडर, मीठ असं टाकून बनवला तरी चालेल, कारण ते सीजनला भेटत नसतं। आता पावसामध्ये, पाऊस चालू झाला की ते भेटत नाही। आता पोळा तयार झाला आहे, तो मी काढते आणि दुसरा टाकते। आता मी दुसरा टाकते। एकच केला असता पण तो फिरला नसता, मोठा झाला असता ना, म्हणून मी त्याच्यात छोटे छोटे लहान केले। असे लहान लहानच करायचे, पहिल्यांदा आपल्याला जमत नसेल ना तर ते आपण लहान लहानच करायचे। आता मी त्याच्यावर झाकण ठेवते। हा पोळा झाला आहे, आता फिरवायचा आहे। आता तोपर्यंत मी तुम्हाला हे दाखवते, पाव दाखवते। तर तुम्ही आता पोळा खाणार कशाबरोबर म्हणून हे पाव आणले, 4 पाव आहेत। हे पाव असे मध्ये कापले आहेत, हे बघा असे नरम पाव, हे असे मध्ये कापलेले आहेत। ते मी तुम्हाला आता थोडं गरम करून दाखवते।
थोडासा तेल टाकायचा, जास्त नाही. त्याच्यामध्ये हे थोडे असे गरम करायचे. पाव असे थोडे गरम केले ना, मग ते खायला पण चांगले लागतात पोळ्याबरोबर. आमलेट पावसुद्धा करून खातात. आमलेट म्हणजे त्याच्यामध्ये काहीच नाही, कांदा नाही, मिरची नाही, काय नाही टाकायचं, खाली मीठ आणि अंडा, त्याला आमलेट बोलतात. ते पाव गरम होत आहे तोपर्यंत मी हा पोळा फिरवते. बघा तयार रेडी झालेला आहे. आता मी हा फिरवते. हा बघा असे पाव उलटे सुलटे थोडे गरम करून घ्यायचे. तसे गरम झालेले आहेत. आता मी पाव काढून घेते पहिले. हा पोळा पण झालेला आहे. हे पोळ्याचं लाईटर घालून टाकते गॅस. ते पोळा तयार झालेला आहे ना, तो मी आता पावाच्या वरती ठेवते. हे बघा असं. आणि हा पण झालेला आहे. हे आपले पाव आणि पोळा, अंड्याचा पोळा तयार आहे. म्हणजे एक प्रकारचा नाश्ता झाला. हे आता आपण नाश्ता करूया. मी पण दुसरी रेसिपी बनवणार आहे. हे अंड्याचा पोळा तयार आहे.